आयज जावन आसा आमगेलो सेकंड डे हो परतोणे. तिसरी पाट सावन सकल दवर थोडीशी आहे. One, two, three, go. Honeymoon का पास आजचे आचार हा बेगीन असतो रोप दुपारा का 41, 42. आमगे फ्रेंड्सा बरोबर आम नायट आउट प्लॅन केली. One word, bro. नेक्स्ट ब्लॉगात दाखयतलो हाव आय स्पेंड माय डे एट बुशूस प्लेस. सी यू इन द नेक्स्ट ब्लॉग.